मुझे गर्नल मारे सगळ्या गावार फामाद गास्पराची गर्नल मारे सगळ्या गावार फामाद मुझे गर्नलाची अंगण बेस्तांक पोक बँक काजारांक रोसाक मुझे गर्नल ना जायना म्हाका ऑर्डर वस्तू येतात पूण काय करते कामा मुळीच मेळनात देखून आम्ही जाय जिरो ॲडव्हर्टाईज केलाय आणि काय ॲडव्हर्टाईज केलाय कामा मुळीच मेळनात बाप म्हणजे पाहिले ना ही अंगडी पडायचे आणि घरचेही पडायचे बाप फिरतात ते तू सांगे सगळं जाऊ नका कुठे असेल तुका पहिल्याच सांगलंय एक घर एक शॉप म्हणजे एक जागा एक कामाच्या मनशात दोन म्हणून सांगले ना तुका अरे कंच्या कामात कोणी मुलीच मिळतात या लहान लहान कामात कोणी मुलीच मिळतात साहेबीने तुका कोणता साहेब किती ऑर्डर सोडली पूर क्रिसमसाक किती ऑर्डर राहिली ती पुरा सोडली ते सोड आज इष्टाला की किती ऑर्डर राहिली सकाळी एक 20 पाठी आणली पैसे मागते किती मोठे झाले पैसे मागले क्लासमेट आपल्या पिऊन त्यांचा म्हणलं का ठीक आहे चालेल मुली सांगा सापडे तुका जायचं झाले बघा कोणी सवाल सर अहो कशी पडेल 5,000 गॅरंटी तुका सवाल विचारता एखाद्याला तुम्ही जात दिली नसल्याने तुम्ही आधी अंगा पाठला पाय करू ना पाठला पाय जो साहेबा या कुशीर 5,000 जाणा तुझ्या घरात आपले दीस तू पुन्हा बोलू ना हा कोण एक मात्र हवे सारखी जात केली रे तू हे अकाउंट लीज पावली गॅरंटी चालेल हो तुका सवाल विचारता तुम्ही मला जात दिली जात दिली साहेबा पुढे जाणे सवाल विचारता का लोक विचारो कोण मानेगा करोडपती का तुमचा सर्वांकडे स्वागत आमच्यामध्ये असा उंचीने बसला इच्छा गोसिड गडबड कर नका उंचीने बसला इच्छाक 20 पाऊंडांक पहिले सवाल इच्छाक 20 पाऊंडांक पहिले सवाल युकेचो प्राईम मिनिस्टर कोण कशे जाऊ देऊ ना घरात टीव्ही ना तांतून करोडपती येला चार ऑप्शन देऊ का बघा त्या 4 ऑप्शनात तुम्ही एक मात्र सांगू पण राशी तुका बोलत आहे एवढे सांगू ना युकेचो प्राईम मिनिस्टर कोण ऑप्शन ए डेव्हिड कॅमेरॉन ऑप्शन बी थेरेसा मे ऑप्शन सी बोरिस जॉन्सन आणि ऑप्शन डी लिझ ट्रॉस काय करता साहेब 20 पाऊंड फुल ना साहेबा पिओन नेमकं काम करीना चर्चलेची उडासाची संकल्प आपले पूर्ण केल्या सांगू ना अरे तू बस आली तुका जाय नाही बस काय तुम्ही मला सवाल सांगले पैसा आता आऊन तुका एक सवाल सांगता तू विसा साहेब तू एका जवळ
ऑप्शन 2 लिव्हरपूल असो रवी ऑप्शन सी ऑप्शन 3 मॅन्चेस्टरचे रेन्झी या ऑप्शन 4 अनिता न्यूकॅसल
एकदम फिटनेस होय आता काय करते बघता हा तुम्ही एक गंधर्व नाही हवे होय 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 ये गंधर्व तुम्ही काय म्हणते यार साहेब आता तू सक्सेस झाला मला तर तू कसा मस्त आहे नाही साहेब अरे हे तुला कांदा मारून